आता आपण नमुना प्रश्न दोन बघूया. आकृत्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की तिसरी जी आकृती आहे या आकृतीमध्ये वर्तुळ आणि चौकोन यांची जर तुलना केली तर चौकोन हे वर्तुळापेक्षा लहान आहे. इतर पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार मध्ये चौकोन हे वर्तुळापेक्षा मोठा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन जो आहे तो इतर तीन आकृत्यांपेक्षा वेगळा आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक तीन.